नमस्कार, देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. मी आज नागपूरचा फेमस नाश्ता तर्री पोहा करत आहे. त्याला हा लागणारं साहित्य आहे. तर्रीला लागणारं साहित्य: आलं, लसूण, खोबरा, 2 विलायची मोठी, 2 छोट्या विलायच्या, कलमी, आणखी लवंग, कांदा. हा एवढं हे भाजून वाटून घेणार आहे. हिंग, मीठ, हळद, तिखट, काळा मसाला, धनिया पावडर, तेजपत्ती, जिरा, कोथिंबीर, तेल. तर्री बनवण्याकरता एवढं साहित्य लागणार आहे. आता मी कांदा, अद्रक, लसूण, आणखी खोबरा मी भाजून घेते तेलात. हे भाजून घेतल्यावर याला बारीक पिसून मग मी आधी याची चण्याची तर्री करत आहे, मग नंतर पोहे करणार आहे. खोबरा आहे, आता कांदा, लसूण. याला लाल जास्त भाजू देत नाही. हे 2 मोठी विलायची आहे, 2 छोटी विलायची, कलमी, आणखी हे लवंग. हे एवढं भाजून घेते. याचं फक्त पाणी सुकवायचं आहे. हे भाजून झालेलं आहे. याला काढून घेते. तर्रीला जास्त तेल लागते, म्हणून मी 2 चम्मच तेल घालत आहे. आता तर्रीला फोडणी देत आहे. जिरा, तेजपत्ती, हिंग, हे वाटून घेतलेला मसाला, हळद, तिखट 2 चम्मच, एक चम्मच धनिया पावडर, हा काळा मसाला, थोडा कोथिंबीर, स्वादानुसार मीठ. मसाला झालेला आहे. हे उकडून घेतलेले होते चणे आणि त्याचा हा पाणी काढलेला आहे. मसाला छान शिजलेले आहेत. आता मी हे उकडलेलं पाणी काढून ठेवलेला होता, तेच पाणी घालत आहे. थोडा आमचूर आहे, आमचूर पण घालत आहे. टमाटर घालत आहे.
आता मी पोहा बनवायला सुरुवात करत आहे. पोहा, बटाटे, शेंगदाणे, तेल, कोथिंबीर, मीठ, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, हा एवढं पोह्याला लागणारं साहित्य आहे. बटाटे उकडून ठेवलेले होते. चण्याबरोबर बटाटे उकडले. आधी शेंगदाणे तोडून काढते. मगाशी राई जिरं सांगितलं नाही होते पोह्याकरिता. राई, जिरा, कांदा, मिरच्या लांब लांब कापले, कारण की लहान लेकरांच्या तोंडामध्ये बारीक केलेलं तोंडात येते बारीक मिरच्या कापले की. हळद, मीठ, थोडा कोथिंबीर, बटाटे, पोहा घालत आहे. झालेले आहेत पोहे. थोडे वरून कोथिंबीर घालून उतरवून घेत आहे. हे झालेले आहे तरी पोहे. नागपूरचे तरी पोहे बनवून बघा, खा, आणखी मला सांगा, कमेंट्स करून सांगा, सबस्क्राईब करा.